सब्स्क्राइब करा आपलं कोकण यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवीन घडामोडींचे अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी। खेड बोस्ते येथील 5 संशयित रुग्णांना काल रात्री उपजिल्हा रुग्णालय कळंबणी येथे दाखल करण्यात आले। याविषयी खेडचे उपविभागीय अधिकारी अविश कुमार सोनोने यांनी आपलं कोकणशी बोलताना या रुग्णांविषयी अधिकृत माहिती दिली व खेडमधील नागरिकांना आवाहन केलंय। भोसते आणि परिसरामध्ये काही संशयित काल आढळून आलेले आहेत, त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे आणि त्यांचे नमुने जे आहेत तपासणीसाठी पुणे येथे पाठवण्यात आलेले आहेत। आज त्याचा अहवाल अपेक्षित आहे, परंतु तोपर्यंत दक्षता म्हणून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण आपल्या घराच्या बाहेर पडू नये। याशिवाय भोसते आणि खेड आजूबाजूचा परिसर जो आहे या नागरिकांनी विशेष काळजी घेण्यासारखं आहे। आपण अनावश्यकरित्या अजिबातच बाहेर पडायचं नाही आहे, खूपच आवश्यकता असेल तरच आपण घराच्या बाहेर पडा, कारण की आपल्याला हे स्प्रेडिंग थांबवायचं आहे। सेकंडली मी एक सांगेल की आपण प्रशासनाला सहकार्य करा, आमचे नगरपालिकेचे आणि आरोग्यसेवक जे आहेत हे आपल्याकडे येत आहेत, डिसइन्फेक्शन करत आहेत, स्प्रेईंग करत आहेत, त्याला आपण सहकार्य द्या। याशिवाय ज्या ज्या ठिकाणी आवश्यक असेल त्या ठिकाणी डिसइन्फेक्टंट हे जे आहे आम्ही बॉटलच्या माध्यमातून तिथे देत आहोत, तर त्याचं जी स्प्रेईंग आहे ते प्रत्येकाने आपापल्या घरी करायचं आहे। सोशल मीडियावर जर चुकीच्या माहिती पसरवल्या गेल्या तर संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात येतील अशी माहिती देखील आपलं कोकणशी बोलताना प्रांताधिकारी अविश कुमार सोनोने यांनी दिली आहे। सोशल मीडियाद्वारे, व्हॉट्सॲपद्वारे विविध स्वरूपाच्या अफवा पसरवणे किंवा त्या फॉरवर्ड करणे यासाठी सुद्धा आम्ही कडक कारवाई करणार आहोत। आपण जनतेमध्ये लोकांमध्ये अविश्वासाचं वातावरण, भीतीचं वातावरण तयार करू नये किंवा कळत न कळतही आपण अशा स्वरूपाच्या ज्या अनाधिकृत पोस्ट आहेत त्या फॉरवर्ड करून आपण जनतेमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करत आहात हे लक्षात घ्यावं। आणि आवश्यकता पडली आणि जर का लोकांनी अशा पद्धतीचे अफवा पसरवून थांबवलं नाही तर या लोकांच्या विरोधात सुद्धा आम्ही गुन्हे दाखल करू। सबस्क्राइब करा आपलं कोकण यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवीन घडामोडींचे अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी।